नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन एक रेसिपी दाखवणार आहे। ती खूप झणझणीत असते। त्याचं नाव आहे मासवडी। तर चला सुरुवात करूया। तर आपण मासवडी मधला जो मधला मसाला असतो, जे स्टफिंग असतं, ते आपण करून घेऊया। आणि ह्यात घालूया 1 टेबलस्पून तेल, 3 टेबलस्पून सुकं खोबरं किसलेलं, 1 टेबलस्पून दाण्याचा कूट, 1 टेबलस्पून खसखस, 1 टेबलस्पून धणे, 1 टेबलस्पून तीळ, थोडीशी कोथिंबीर। आता हे छानपैकी भाजून घ्यायचे खरपूस रंगावरती। छान असा कलरही बदललाय आणि खरपूस असा सुगंध सुटला इथे। तर आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याच्यात घालूया आपण 1 टेबलस्पून गरम मसाला। छान असं झणझणीत अशी ही रेसिपी आहे। पाव टीस्पून हळदी पावडर, मीठ चवीप्रमाणे। पुन्हा हे मिक्स करायचं आहे आणि मिक्सरमध्ये घालून आपल्याला मस्तपैकी ह्याला बारीक करायचं आहे, थोडंसं जाडसर। बारीक झालेलं आहे। आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया। आता आपण यात अर्धा चमचा रेड चिली पावडर घालूया आणि मिक्स करूया। आता आपण फिलिंग केलं होतं। आता आपण काय करूया, वरचं जे कवर आहे ते बनवून घेऊया मासवडीचं। मी घेते इकडे 1 टीस्पून तेल, त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाव टीस्पून हळद, मीठ चवीप्रमाणे। आता आपल्याला ह्याच्यामध्ये 2 कप पाणी घालायचं आहे, कारण मी 1.5 कप इकडे चण्याचं पीठ घेणार आहे। आणि पाणी छानपैकी उकळून द्यायचं आहे। पाणी उकळेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे। पाणी उकळतंय तर ह्यात आपल्याला थोडं थोडं करून बेसन घालायचं आहे, एकाच वेळेला नाही घालायचं आहे। आणि त्याच्या गुठळ्या होता कामा नये। आणि हे बेसन जे आहे ते मी चाळून घेतलेलं आहे। सगळा बेसन घातलंय आणि आता हे छानपैकी आपल्याला मिक्स करून द्यायचंय, स्मूथ करून घ्यायचं। ह्याच्या गुठळ्या कुठेही दिसता कामा नये, नाही तर आपल्याला ते लाटताना त्रास होणार आहे। ह्यात आपण आता थोडासा हिंग टाकूया, 2 चिमूट। चण्याचं पीठ आहे म्हणून थोडासा हिंग घालायचा। छान असा गोळा होऊन द्यायचा हा। बघा तुम्ही, छान असा गोळा झालेला आहे। आता आपण ते एका प्लेटवरती काढून घेऊया। आता हे पूर्ण थंड होऊन द्यायचंय आणि आता आपण त्याचा तिखट रस्सा करून घेऊया। आता आपण गॅस सुरू करूया आणि ह्यात घेऊया 2 टेबलस्पून तेल, 4 ते 5 तुमच्या लवंगा आणि 7 ते 8 काळी मिरची दाणे, जिरं अर्धा चमचा, इथे तुम्ही शहाजिरं वापरलं तरीही चालणार आहे, खसखस 1 टेबलस्पून, धणे 1 टेबलस्पून, 1 उभा चिरलेला कांदा, 1 टेबलस्पून सुकं खोबरं, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या। आणि आता हे सगळं आपल्याला छानपैकी परतून घ्यायचं आहे, अगदी खरपूस रंगावरती। छान असा खरपूस रंग आलेला आहे, त्यामुळे आता मी गॅस बंद करणार आहे आणि हे थंड झाल्यावर हे वाटून घेणार आहे। थंड झालेलं आहे। आता आपण हे मिश्रण मिक्सरमधनं काढायचं आहे। थोडंसं पाणी घालूया। आता हे आपण मिक्सरला वाटून घेऊया। इथे मी हा मस्लिन क्लॉथ घेतलाय आणि हा पाण्यामध्ये काढून घट्ट पिळून घेतलेला आहे। ह्याच्याऐवजी तुम्ही प्लास्टिकची पिशवी घेतली तरी चालते, बटर पेपर घेतला तरीही चालतो। तर आता आपण काय करूया, हा इकडे हे सेट झालेलं आहे छानपैकी। ह्याचे आपण 2 भाग केलेले आहेत आणि आता आपल्याला हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि इथे थोडीशी कोथिंबीर जी ही आहे अशी भुरभुरायची। आता ही पूर्णपणे थापून घ्यायची आहे। आपण ह्याला थोडासा वरून तेलाचा हात लावूया आणि सरळ लाटणं घ्यायचं आहे आणि लाटायचं आहे, कारण हे छानपैकी सेट झालेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये फिलिंग भरायचं आहे। आता ही मासवडी म्हणजे ह्याला साधारण माशासारखा आपल्याला आकार द्यायचा असतो। आता हे फिलिंग आपण भरून घेऊया आणि हा असा फोल्ड करायचा आहे आणि हा इकडून असा करायचा आहे। छान असा बघा, हा असा शेप येतो। आणि आता हे सेट करायला थोडा वेळ असंच ठेवून द्यायचं आहे आणि मग आपण ते कट करणार आहोत। आता आपण हे असं साईडला ठेवूया आणि आता आपण ग्रेव्ही करून घेऊया। मसाला मस्तपैकी वाटून झालेला आहे। आता आपण पुढची प्रोसिजर करायला घेऊया। गॅस सुरू करायचा आहे, त्यात घालायचं आहे 1 टेबलस्पून तेल। आता हा मसाला घालायचा आहे
तेल टाकल्यावर लगेचच मसाला टाकायचा आहे. तेल अगदी गरम होऊन द्यायचं नाही आहे. त्यानंतर आपण ह्यात घालतो 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळदी पावडर आणि मीठ चवीप्रमाणे, थोडीशी कोथिंबीर आणि हे उकळून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण वड्या ज्या आहेत आपल्या सेट झाल्या असतील त्या कट करून घेऊया. छानपैकी ह्याला तवंग सुटणार आहे. छान अशी उकळी आलेली, पण थोडंसं त्याला तवंग सुटला पाहिजे, त्यामुळे तो थोडंसं उकळून द्यायचं आपल्याला. आता हे सेट झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आपण आता ह्याच्यावर काढूया हे आणि मस्तपैकी कट करून घेऊया. छान अशा मासवड्या तयार आहेत. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. झणझणीत अशी मासवडी तयार आहे. तुम्हीही करायची आहे आणि मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी पाहत राहायचं आहे रुचकर मेजवानी आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे.